पहिल्या पावलापासून ते शेवटच्या दर्शनापर्यंत इथे प्रत्येकजण काहीतरी मागायला निघालेला नसतो. वारी या गर्दीत चालायला मी सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं इथे कोणी कोणापेक्षाही मोठं नाही. आणि हो, इथे GPS लागत नाही बरं का. ज्ञानोबा तुकारामांचा गजर सुरू झाला की वाट आपोआप सापडते. मध्ये थकलास तर तुला पाणी देणारा कोणीतरी असतो, आणि मन भरून आलं तर खांद्यावर हात ठेवणारा गर्दीत कोणीतरी असतोच बरं का. बाकी विठ्ठलाचं दर्शन शेवटी होतंच, पण वाटेत माणसं भेटतात आणि कधी कधी स्वतःही स्वतःला भेटतो.